हॅलो, नमस्कार. मी दीपा तांगट आणि दीपज्योती उवाचमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. लग्नाला बरीच वर्ष झाली आहेत. आता मुलंही थोडीशी मोठी झाली आहेत, कुठेतरी शाळेमध्ये किंवा कॉलेजात जायला लागली आहेत. आणि आता लग्नानंतर, बऱ्याच वर्षानंतर, जेव्हा आपण परत एकदा थोडंसं मागे वळून पाहतो तर आपल्या लक्षात येतं की अरे चा, लाईफ तर खूप यांत्रिक झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून, डोळे उघडल्यापासून ते पुन्हा बेडवर जाईपर्यंत जो काही आपला प्रवास असतो दिवसभराचा, तो अगदी यंत्राप्रमाणे चाललेला असतो. काहीही चेंज नाही. अगदी सॉफ्टवेअरमध्ये प्रोग्राम फिट करावा, अगदी तेवढा यांत्रिक आपण वागायला लागलेलो आहोत. मंडळी, असं जर झालं असेल ना, तर आता नवरा बायकोच्या नात्याला सर्व्हिसिंग करायची वेळ आली आहे हे समजून घ्या. कुठंतरी त्या नात्याला आता रिचार्ज करण्याची गरज आहे. कारण मंडळी, संसारामध्ये आल्यापासून ना, अगदी लग्न झालेल्या दिवसापासून ते आजपर्यंत एवढ्या जबाबदाऱ्या पेलल्या, एवढं काम केलं, एवढे कष्ट उपसले, एवढ्या प्रसंगांना तोंड दिलं, मुलाबाळांना मोठं केलं आणि ह्या संसाराच्या या कचाट्यामध्ये एवढं स्वतःला गुरफटून घेतलं की आपलं स्वतःचं, आपल्या नवरा बायकोचं एक पर्सनल लाईफ आहे हे आपण अगदी विसरूनच गेलेलो आहोत. एक गोष्ट अगदी खरं सांगते बरं का, कितीही तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी करा, अगदी जीवाचा आटापिटा करा त्यांना शिकवण्यासाठी, त्यांना संस्कार देण्यासाठी, त्यांना मोठं करण्यासाठी, प्रत्येक आई वडील करतात, तसं तुम्हीही करताय. कितीही तुम्ही तुमच्या मुलांसाठी जीव काढलात ना, तरी ही गोष्ट अटळ आहे की मोठं झाल्यानंतर मुलगा आपल्या बायकोसोबत त्याच्या संसारामध्ये तल्लीन होऊन जाणार आहे आणि मुलगी आपल्या सासरी गेल्यानंतर आपल्या नवऱ्यासोबत एका स्वतःच्या वेगळ्या विश्वामध्ये भुरकन ओढून जाणार आहे. तेव्हा मुलं मोठी झाली, त्यांच्या पंखांमध्ये बळ आलं की ते उडून ही जाणारच आहेत. आणि मग जेव्हा मुलं सेटल होतात, मुलं मोठी होऊन त्यांच्या आयुष्यामध्ये अशी गटकन उडून जातात, तेव्हा मग आपण शांत बसतो आणि विचार करतो, संपूर्ण आयुष्य वाहून गेलं, मुलांसाठी आपण ते खर्च करून टाकलं, अर्थात ते केलंच पाहिजे. परंतु हे करत असताना स्वतःकडे बघायला वेळच मिळाला नाही. किंवा आपलं स्वतःचं जे आयुष्य होतं आपल्या लग्नानंतर सुरू झालेलं, ते मनासारखं जगायला कधी वेळच मिळाला नाही. त्यावेळेला रिग्रेट करण्याची वेळ येऊ नये, त्यापेक्षा आत्ताच थोडासा वेळ आपण आपल्या आयुष्याच्या जोडीदारासाठी देणं खूप गरजेचं आहे मंडळी. तेव्हा नवरा बायकोने आता पुन्हा नव्याने आपल्या नवरा बायकोचं नातं चटपटीत आणि तडकेबाज कसं होईल याचा प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुमच्या दोघांचं कसं होतं हे आठवतं का तुम्हाला? आठवतं का तुम्हाला शेवटचं तुम्ही किचनमध्ये काम करणाऱ्या बायकोला जाऊन कधी छेडलं होतं? नाही आठवणार, कारण हे सगळं तुम्ही पार विसरून गेलेला आहात. तुम्ही या संसाराच्या जबाबदारीमध्ये यांत्रिक आयुष्य जगायला सुरुवात झालेली आहे तुमची. तेव्हा आता थोडा वेळ आपल्या बायकोसाठी किंवा थोडा वेळ आपल्या नवऱ्यासाठी स्पेशली काढणं खूप गरजेचं आहे. क्वालिटी टाईम एकमेकांना द्या, काढायचं ठरवा आणि तो पर्पजली काढा आणि तो एकमेकांना द्या. माझ्या मैत्रिणींना मी सांगेल की सुंदर राहा, नीटनेटकं छान सजून दजून राहण्याचा प्रयत्न करा, जसं तुम्ही नवीन लग्न झालात तेव्हा राहत होतात. खरं तर बायका ह्या 30 ते 45 वयामध्ये खूप सुंदर दिसतात. तुम्ही खूप सुंदर आहात, परंतु तुम्ही स्वतःकडे बघतच नाही आहात, तुम्ही स्वतःला व्यवस्थित ठेवतच नाही आहात. त्यामुळं मन प्रसन्न करा, ऑटोमॅटिकच चेहरा तुमचा तजेलदार होणार आहे. तेव्हा सुंदर, छान, टापटीप राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या बायकोला एक क्वालिटी टाईम देण्याचा प्रयत्न करा. मान्य आहे मुलांना घेऊन सगळं आयुष्य जगत आहात, परंतु कधीतरी या बिझी शेड्यूलमधून फक्त तुम्ही दोघंच कुठंतरी फिरायला नक्की जा, कुठंतरी एखादा मूव्ही बघायला नक्की जा. एकमेकांच्या जुन्या आठवणी आठवा, एकमेकांना जरा एकांतामध्ये छेडा, त्यांची खट्याळपणे मस्करी मजा करा आणि यातून बघा पुन्हा एकदा आयुष्य, पुन्हा एकदा तुम्हाला तुमचाच जोडीदार नव्याने भेटल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे खूप सारे सणवार आहेत,
होळीसारखा सण आहे, नवरात्रीसारखा सण आहे, अशा सणांच्या एन्जॉयमेंटमध्ये आपल्या नवऱ्याबरोबर किंवा बायकोबरोबर मनसोक्त या सणांचा आनंद घ्या. कधीतरी एकांताच्या प्रसंगी एकमेकांना मनमुराद आनंद द्या, त्याच्या प्रत्येक मागणीला एकदम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्या, जेणेकरून ते जे बॉन्डिंग होतं ना मंडळी, जे तुमचं सुरुवातीला होतं, जे आताही आहे परंतु ते फिक्कट झालेलं आहे, त्याला डार्क करण्याची हीच एक आता उत्तम वेळ आहे. कारण एकदा तुम्ही साठी ओलांडून पुढे गेलात, मुलं तुमची भुरकन उडून गेली, की त्यानंतर तुमचा हा आयुष्याचा शेवट उत्तरार्ध चालू होतो. त्यावेळेला अनेक गोष्टी मागे लागलेल्या असतात, आयुष्याचे अनेक प्रसंग आणि अनुभव आपण पाठीशी घेऊन निघालेलो असतो, आणि मग त्यावेळेला उगाचच वाटत राहतं की अरे आपण तेव्हा हे सगळं करायचं राहूनच गेलेलो आहोत. एकांतामध्ये एकमेकांना भेटणं, एकांतामध्ये कधीतरी बाहेर भेटणं, प्रत्येक वेळी मुलांनाच फिरायला घेऊन जाणं गरजेचं नाही, कधीतरी एखाद्या वेळेला वर्षातून 6 महिन्यातून दोघांनीच तुम्ही बाहेर जा, दोघांनी एकमेकांना स्पेस द्या. एकमेकांचा तुम्ही रिस्पेक्ट तर तुम्ही करताच आहात, परंतु काही गोष्टींमध्ये त्यांना स्पेस द्या. त्यांना जसं आवडते ना, असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, आणि मग बघा की हे नवरा बायकोचं नातं अगदी पटकन रिचार्ज होतं, आणि मग मात्र पुन्हा एकदा एक सुंदर सुरुवात होते. आणि हेच थोडंसं कुठेतरी ओशा आलेलं, मागे पडलेलं, हे चुटपुटीत असं चुलबुलं असं हे जे नातं आहे ते परत एकदा खुलतं, आणि मग मात्र शेवटी रिग्रेट करण्याचा वेळ येत नाही. अर्थात पटलं तरच घ्या. दीपज्योती उवाच.